नमस्कार शेतकरी मित्रांनो. आज आता हे आपले 31 मे ची लागवड केलेली केळी आहे आणि आता जवळजवळ आपण म्हटले जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर 6 महिने पूर्ण झाले आणि वरती 2 ते 3 दिवस म्हणजे 7व्या महिन्याला 2 ते 3 दिवस सुरू झालेले आहे आणि 6व्या महिन्यामध्ये आपण बघू शकतो की बऱ्यापैकी 30 ते 40% बाग हा निसवलेला आहे आणि 6 महिन्यात जर बाग निसावत असेल तर ही शेतकऱ्यांकरता नक्कीच आनंदाची आणि त्यांच्या कष्टाला फळ मिळाल्याची पावती आपण म्हणू शकतो. 31 मेला उन्हाळ्यात, कारण जळगावचे टेम्परेचर आपल्याला माहिती आहे की मेमध्ये जवळपास 42, 44, 46पर्यंत जाते व अशा ह्याच्यात आम्ही सुरुवातीला त्याची अतिशय छान पद्धतीने व्यवस्थित मॅनेजमेंट करून काळजी घेतली व यावर्षी 31 मेच्या वेळेस माझे वडील, आई आणि मी स्वतः कोरोना होतो. वडील हॉस्पिटलमध्ये ॲडमिट होते, मग आई घरी क्वारंटाईन होती आणि मला गोळ्या घेऊन घरी बसू शकत नव्हतं कारण 60-70 हजाराचं रोप येऊन पडलेलं होतं. त्यामुळे फक्त घरी बसून फक्त घरी बसलो असतं तर 60-70 हजाराचं रोप वाया गेलं असतं. त्यामुळे मला करण्यावाचून पर्याय नव्हता. पण एवढ्या संकटावर मात करून ज्यावेळेस अशा प्रकारचे मेहनतीचे फळ मिळतं त्यावेळेस ते नक्कीच शेतकऱ्याला थोडं सुखावं वाटत असतं. मागच्याच 2 दिवसांपूर्वी आपण फुलबाग कापून घेतलेली आहे. हे मोसंबीमध्ये आपण आंतरपीक घेतलेलं आहे. मोसंबीमध्ये आपण आंतरपीक घेतलेलं आहे 5x5 वर. मोसंबी ही 15x15 वर ठेवलेली आहे आणि त्यामध्ये आपण आंतरपीक घेतले. आपण बघू शकतो पूर्ण बाग हा सारख्या अवस्थेत, म्हणजे कुठे हाईट कमी जास्त नाही किंवा कुठे पान करपलेले किंवा काही समज नाही. आपण पत्ती फक्त याच्याकरता नाही काढलेली की आता हळूहळू थंडीची लाट सुरू झालेली आहे आणि जर आपण पत्ती काढली तर थंडीचे वारे बागेत शिरून त्याचा बागेवर परिणाम होऊ शकतो. त्याकरता आपण पत्ती काढलेली नाही. हळूहळू आता आपण थंडी वाढलेली मागच्या 2 दिवसापासून, तर त्यामुळे आपण या शेतात थोडे 2-4 ठिकाणी शेकोटीसारखा उपयोग करून जेणेकरून थंडीचा परिणाम हा या पिकांवर, केळीच्या खोडा निसवण्यावर परिणाम होणार अशा प्रकारे आपण नियोजन करणार आहोत. आपण बघू शकतो सगळीकडे एक समान असा बाग आलेला आहे. आपण त्याला जास्त, काही शेतकऱ्यांना वाटतं केळी लावली तर त्याला जास्त पाणी द्यायला परंतु आपण बघू शकतो की आम्ही जास्त, कारण हवा ही त्यांच्या मुळांपर्यंत खेळती असायला हवी, त्यामुळे आपण जास्त पाणी दिले नाही. त्याला आवश्यक एवढं फक्त बेड ओला होईल अशा पद्धतीने आपण पाण्याचं नियोजन केलेलं आहे. दुर्दैवाची गोष्ट म्हणजे याची लागवड करताना आमची वीज बिलचे जे ट्रान्सफॉर्मर आहे, DP आहे, ती जळालेली होती. लागवड होऊन एकच दिवस झालेला असेल आणि DP जळालेली होती. त्यावेळेस आपण मजुरांकडून गुंड्याने पाणी टाकून सुरुवातीचे 8 ते 10 दिवस जगवली आणि त्यानंतर सुद्धा जर असं आपल्या कष्टाला फळ मिळत असेल तर हे नक्कीच शेतकऱ्यांकरता थोडं प्रेरणादायी ठरू शकतं. त्याकरता हा व्हिडिओ टाकत आहे. आपण बघू शकतो मोसंबीचे झाड पण केळीच्या
याच्यामुळे याचा बुंदासुद्धा चांगल्या मजबूत होत आहे. 1.5 वर्षाची मोसंबी आहे. तरी आपण कमेंटमध्ये आपल्या या बागेबद्दल काय प्रतिक्रिया आहे या आम्हाला कळवू शकतात, जेणेकरून आम्हाला पण अजून यात जर काही सुधारणा करता येईल करायची असेल तर त्याबद्दल आम्हाला मार्गदर्शन मिळू शकेल. आणि तुम्हाला पण काय वाटतं, कशी वाटते केळी किंवा पण कमेंटमध्ये नक्की कळवू शकता. मागच्या काल 2 दिवसापासून थोडं ढगाळ वातावरण असल्यामुळे सगळ्या शेतकऱ्यांना भीतीचं वातावरण निर्माण झालेलं आहे. काही ठिकाणी तर गाऱ्या पडल्या, त्यामुळे आम्हाला सुद्धा भीती, प्रत्येक शेतकऱ्याला भीती वाटते की पाऊस पडला तर काही समजा हरकत नाही, परंतु गारा पडल्या तर शेतकऱ्यांचे खूप मोठे नुकसान होत असते. सध्या आता आमचा विचार चालू आहे की सिंगल ठिबकची जी नळी आहे ती डबल करावी की नको. काही जण हो म्हणतात तर काही जण नाही म्हणत आहे. तरी बघू आता हळूहळू निसवल्यानंतर बागेची काय कंडिशन होते त्यानंतर आपण पुढचा डिसिजन घेऊ. निसवल्यानंतर आपण 10 पाने इथे ठेवले आहेत. 1 2 3 1 2 3 4 5 6 7 8 9 शेवटची बारीक 10 अशा जवळ 10 पाने आपण ठेवलेल्या आहेत. आणि बाकी उरलेले आपण काढून टाकलेले. आपण फक्त 9 ते 10 पाने एवढेच ठेवणार आहोत, जेणेकरून चांगला गड यायला मदत होईल. एक 2 3 4 5 6 7 8 9 आणि 10. एका यावर जवळजवळ 17 ते 18 केळ्यांची संख्या आहेत. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17. जवळपास 17 ते 18 प्रत्येक घडावर फुलं आहेत. आणि बाकीचे आपण हे काढून फेकून दिलेले आहेत. 10 घड आणि प्रत्येक 10 पाने आणि प्रत्येक पानामध्ये जवळपास 16 ते 17 केळ्यांची संख्या आहे.
1 2 3 4 5 6 7 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 या 12 झालेले आहेत, परंतु आपण फक्त 10च ठेवणार आणि बाकीचे काढून टाकणार आहोत.